गणपती संस्थान वाडी बुद्रुक इथे आलो होतो आम्ही. तुम्ही आता बघू शकता ही भक्त मंडळी. आता रात्रीचे 7 वाजले तरी तुम्ही दर्शनाला गर्दी बघू शकता. आज मंगळे चौथीनिमित्त आम्ही पण दर्शनाला आलो होतो आणि इथे भक्त मंडळी भरपूर येतात. बघू शकता तुम्ही अजून पण येणारी गर्दी. दर्शन घेऊन बसलेले पावन गणपतीचं पावन स्थान वाडी बुद्रुक भोकरदन तालुका मलकापूर वाडीच्या शिवावर आहे. पावन गणपती संस्थान वाडी बुद्रुक. जय गजानन.